लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल मधील प्रॉब्लेम सेट फर्स्ट मधील क्वेश्चन नंबर 7. आज महत्त्वाचा क्वेश्चन आपल्याला कव्हर करायचा सब क्वेश्चन नंबर 5 जो की एक स्टार मार्क क्वेश्चन आहे. तर दिलेल्या क्वेश्चन मध्ये माहिती तुम्ही लिहिलेली आहे की सॅलरी ठीक आहे रेशो सांगितले सॅलरी ऑफ स्किल वर्कर अँड अनस्किल्ड वर्करचा 5:3 सोबतच दुसरी कंडिशन अशी सांगितली की टोटल सॅलरी फॉर बोथ ऑफ देम इज रुपीज 720 ठीक आहे 720 रुपीज. वी हॅव टू फाइंड आउट द सॅलरी ऑफ अ स्किल्ड वर्कर अँड सॅलरी ऑफ अनस्किल्ड वर्कर. ते व्हेरिएबल फिक्स करताना सगळ्यात अगोदर आपण काय करू स्किल्ड वर्कर साठी स्किल्ड वर्कर साठी ₹1 कन्सिडर करू आणि अनस्किल्ड वर्कर साठी काय करू अनस्किल्ड वर्कर साठी ₹Y कन्सिडर करू. ठीक आहे. आता दिलेलं ठीक आहे व्हेरिएबल मी फिक्स केले. आता दिलेली कंडिशन जी आहे ठीक आहे ती इक्वेशनच्या फॉर्म मध्ये आता लिहावी लागेल. तर by first condition पहिल्या कंडिशन काय मिळेल आपल्याला सॅलरी ऑफ स्किल्ड वर्कर अँड अनस्किल्ड वर्करचा रेशो सांगितलेला 5:3 म्हणजे x/y ठीक आहे. स्किल्ड वर्करचा x आहे आणि अनस्किल्डचा y आहे. मग x/y किती होईल 5:3 ठीक आहे. ठीक आहे x/y = 5:3. जर मी याला सिंपलिफाय केलं तर 3x = 5y म्हणजे 3x - 5y = 0 हे मला मिळालं पहिलं इक्वेशन. दुसरं इक्वेशन घेऊ आता बाय सेकंड कंडिशन. बाय सेकंड कंडिशन काय होणार आहे सेकंड कंडिशन मध्ये असं सांगितले की स्किल टोटल सॅलरी फॉर बोथ इज ₹720 म्हणजे x + y = 720 हे मला मिळणार आहे दुसरं इक्वेशन. तर मी काय करतो x चा कोएफिशिएंट 3 आहे y चा कोएफिशिएंट 5 आहे ठीक आहे. मी काय करतो इथं इक्वेशन नंबर 2 ला ठीक आहे याला मी इक्वेशन नंबर 2 म्हणतो. इक्वेशन नंबर 2 ला मल्टिप्लाय करतो 5 ने ठीक आहे. मल्टिप्लाइंग इक्वेशन 2 बाय 5 ठीक आहे. 5 ने जर मी मल्टिप्लाय केलं इक्वेशन नंबर 2 ला तर मला इक्वेशन मिळेल 5 ब्रॅकेट x + y = 5 * 720 ठीक आहे. म्हणजे इक्वेशन काय होईल माझं 5x + 5y = 3600 हे मला मिळालं इक्वेशन नंबर 3. इक्वेशन नंबर 3 मिळालं. आता मी काय करतो सिंपल ऍड इक्वेशन 1 and 3 ठीक आहे. ऍडिंग इक्वेशन 1 and 3 काय होणार आहे सिंपली हा -5y हा +5y ठीक आहे. यांचे मी जेव्हा दोन इक्वेशनचं ऍडिशन घेईल त्यावेळेस हा -5y आणि हा +5y एकमेकांना कॅन्सल करतील आणि इक्वेशन मधील y ची टर्म ही कॅन्सल होईल ओव्हरऑल ठीक आहे. म्हणजे थोडक्यात 3x - 5y = हा 0 आणि खाली 5x + 5y = 3600 ठीक आहे. 3600 हा या दोन टर्म काय होणार आहे कॅन्सल होणार आहे. हा 5y ठीक आहे. 3x 5x हा होईल 8x = 3600 सो x = 8 × 32 = 45 ठीक आहे 450 x ची किंमत झाली 450 ठीक आहे. आता पुट व्हॅल्यू ऑफ x इन इक्वेशन कोणत्या इक्वेशन मध्ये आपण ठेवू शकतो इक्वेशन 2 मध्ये ठेवू ठीक आहे. कारण सिंपल इक्वेशन x + y = 720. पुट व्हॅल्यू ऑफ x इन इक्वेशन 2 वी गेट x. पहिले आपण काय करू इक्वेशन लिहून घेऊ. सो ठीक आहे. सो x ची व्हॅल्यू तुम्ही 450 ठेवली 450 + y = 720 ठीक आहे. काय झाले 720 म्हणजे y = 720 - 450 ठीक आहे. y = 720 - 450 म्हणजे हा मला काय मिळणार आहे तर हा मला मिळेल 7 2 ओके.
270. ओके, y इज इक्वल्स टू 270. म्हणजेच याचा अर्थ काय झाला, x ची व्हॅल्यू काय होती माझ्याकडे, स्किल वर्करची सॅलरी. मग स्किल वर्करची सॅलरी किती मला मिळाली, तर ती आहे 450. ठीक आहे. आणि अनस्किल वर्करची सॅलरी y होती, ती मला किती मिळाली, 2